1, 2, 3. जरा आवाज मोठा. राहो या तुम्ही नाट्याला या. राहो या तुम्ही नाट्याला या. नाट्याला या तुम्ही नाट्याला या. नाट्याला या तुम्ही नाट्याला या. आडोलीच्या पायावरानो नाट्याला या. आडोलीच्या नागरिकांनो नाट्याला या. ऐका हो मंडळी. नमस्कार मंडळी. अहो, पाणी म्हणजे पृथ्वीच्या कुशीत वाहणारं जीवनामृत. पाण्याच्या प्रत्येक थेंबात जीवसृष्टीचा श्वास दडलेला आहे. झाडांची हिरवाई, शेतांची समृद्धी आणि जीवसृष्टीचा आनंद हा सगळा पाण्याच्या नाजूक धाग्यांनी विणला आहे. हे अमृत जर वाया घालवलं तर निसर्गाची ही सुंदर वीण तुटून जाईल. म्हणूनच पाण्याचा प्रत्येक थेंब जपणे म्हणजेच जीवनाची ज्योत पेटवणे होय. हेच महत्त्व सांगण्यासाठी आम्ही श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी आपल्यासमोर पथनाट्य सादर करत आहोत. पाणी वाचवा जीवन फुलवा. पाणी वाचवा जीवन फुलवा. पाणी वाचवा जीवन फुलवा. पाणी वाचवा जीवन फुलवा. पाणी पाणी हे अमृत आहे, जपलं तरच जीवन आहे. थेंब थेंब जपारे सगळे, नाही तर उद्या संकट आहे. थेंब थेंब जपारे सगळे, नाही तर उद्या संकट आहे. अरे माझ्याकडे पाणी पाणी. अरे पाणी म्हणजे काय? पाणीच. अरे तू एवढे पाणी उधळतो, तू अदानी काय अंबानी रे? ना अदानी ना अंबानी, माझ्याकडे फक्त पाणीच पाणी. म्हणूनच आली याची मनमानी. आज पाणी उडवतोयस, उद्या पाण्यामुळे तू उडून जाशील. अहो मंडळी, थोडं सिरियस व्हा. आपल्या पृथ्वीवर 70% पाणी आहे, पण पिण्यायोग्य फक्त 3%. काय मग आपण इतकं पाणी वाया का घालवतोय? अर्थात तू दात घासत आहेस की नदी वाहतोयस? अरे काय करणार, सवयच आहे. हीच वाईट सवय आपल्याला संकटात टाकते. आज वाकीघोलातील प्रत्येक गावातील नळाला पुरेसे पाणी येत नाही. निसर्ग चक्रे उलटसुलट झाले, हे तर कारण आहेच. परत पाण्याचा काटकसरीने वापर न केल्याचा आज आपण परिणाम भोगतोय. बोर मारताना 300 फूट खोल जावे लागले आपल्याला. आज अनेक शेतकऱ्यांचे बोर बंद पडले. अरे 1 मिनिट नळ चालू ठेवला तर 6 लिटर पाणी वाया जातं. मग विचार करा, आपण दिवसातून किती वेळ नळ चालू ठेवतो आणि किती पाणी वाया घालवतो. अहो मंडळी, आपण पुरेसे पाणी वापरून सुद्धा आपल्याकडे 13,000 TMC पाणी शिल्लक राहायला हवे. पण तसे न होता दरवर्षी पाण्याचा ना याचं कारण म्हणजे पाण्याची प्रचंड अशी नासाडी. अरे बापरे, मग मी तर पाण्याचा विलनच घे. अरे तू तर महाविलन आहेस. नळ उघडा ठेवू नका, पाणी वाया घालवू नका. नळ उघडा ठेवू नका, पाणी वाया घालवू नका. आज वाचवा उद्या जगवा, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज वाचवा उद्या जगवा, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. नळ उघडा ठेवू नका, पाणी वाया घालवू नका. नळ उघडा ठेवू नका, पाणी वाया घालवू नका. आज वाचवा उद्या जगवा, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज वाचवा उद्या जगवा, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. वाकीबोल हा दुर्गम भाग, त्यात आडोली एक महत्वाचं गाव. इथे झाडे मुबलक, पाणी मुबलक, निसर्ग संपत्तीने नटलेला जणू स्वर्गच. पण आज मात्र पाण्याचं हे भीषण संकट या आडोलीतच नाही तर अखंड भारतात निर्माण झालं आहे. दररोज पेपरला बातम्या येतात, टँकरने पाणी पुरवठा, पाण्यासाठी वणवण, महाराष्ट्रात पाणी पेटते आहे, पाण्यासाठी हाहाकार, पाण्याच्या टंचाईचं मोठं संकट, पाणी माफियाच्या टोळ्या सक्रिय यांसारख्या अनेक. वाकीघोलातील विहिरी, नद्या, तळी, धरणे सगळेच्या सगळे अशी भीषण परिस्थिती निर्माण होईल
असे कधीच नाही वाटले. आणि आपण इथे पाणी उडवत बसलोय, पाणी वाया घालवत बसलोय. पण मित्रांनो, आपल्या इतिहासात एक उत्तम उदाहरण आहे. ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांनी पाण्याचं उत्तम नियोजन केलं. त्यांनी बांधलं राधानगरी धरण आणि वाचवलं गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचं मरण. आजही ते हजारो लोकांना पाणी देतं. म्हणजेच योग्य नियोजन पाण्याचं संरक्षण. योग्य नियोजन पाण्याचं संरक्षण. योग्य नियोजन पाण्याचं संरक्षण. योग्य नियोजन पाण्याचं संरक्षण. या इतिहासातून आपण जपूया पाणी प्रत्येक क्षण. जपूया पाणी प्रत्येक क्षण. थेंब थेंब साठवू सारे. थेंब थेंब साठवू सारे. उज्ज्वल करूया भविष्य आपले. उज्ज्वल करूया भविष्य आपले. अहो, इस्रायलने पाण्याचा पुनर्वापर करून वाळवंटातही नंदनवन फुलवले. सिंगापूरने कारखान्यातील पाण्याचा पुन्हा वापर करून पाण्याची समस्या नष्ट केली. जपानने कारखान्यातील पाण्याचा पुन्हा वापर केला. जर्मनीने झाडे लावून पाणी वाढवले, जमिनीत मुरवले. केपटाऊन हे जगातील एकमेव पाणीमुक्त शहर ठरले. पण आम्ही जेवढं पाणी आहे तेवढं वाया घालवतोय. नाही, मी ठरवलंय फ्रेश करताना नळ बंद. हा, मी पण ठरवले फक्त बकेट ना अंघोळ. मी ठरवले पावसाचे पाणी साठवणार, भांडी कुंडी धुण्यासाठी वापरणार. मी ठिबक सिंचनाचा प्रचार करणार आणि पाण्याचे संकट घालवणार. मी लोकांना जागृत करणार आणि पाणी वाचवून जगा आणि जगत्याचा पाण्याचा थेंब आणि थेंब जपा. पाणी आहे तर भविष्य आहे. पाणी आहे तर भविष्य आहे. पाणी वाचवा, जीवन फुलवा. पाणी वाचवा, जीवन फुलवा. पाणी वाचवा, जीवन फुलवा. पाणी वाचवा, जीवन फुलवा. पाणी अमूल्य देणगी, पाणी आपुले जीवन. पाणी अमूल्य देणगी, पाणी आपुले जीवन. चला निश्चय करूया, पाणी वापरू जपून. चला निश्चय करूया, पाणी वापरू जपून. पाणी मिळता सर्वांचे, जाते तहान मिटून. पाणी मिळता सर्वांचे, जाते तहान मिटून. चला निश्चय करूया, पाणी वापरू जपून. चला निश्चय करूया, पाणी वापरू जपून. पावसाच्या पाण्याचेही करू योग्य नियोजन. नको भीती दुष्काळाची, करू जल साठवण. पाणी अडवू जिरवू, बांधवेळीच घालून. पाणी अडवू जिरवू, बांधवेळीच घालून. चला निश्चय करूया, पाणी वापरू जपून. चला निश्चय करूया, पाणी वापरू जपून. धन्यवाद.